नवरात्र दिवस पहिला. घटस्थापना. रंग पांढरा. आजच्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा होते, जिने शांती आणि शुद्धतेचे दर्शन घडवले आहे. देवी शैलपुत्री. शैलपुत्री देवीची पूजा नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी केली जाते. शैलपुत्री या शब्दाचा अर्थ आहे शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. ती पर्वतराज हिमालयाची कन्या असल्यामुळे तिला शैलपुत्री असे म्हटले जाते. ती दुर्गेच्या नवदुर्गांपैकी पहिली देवी आहे. तिच्या हातात त्रिशूल आणि कमंडलू असते आणि ती वृषभावर म्हणजेच बैलावर आरूढ असते. शैलपुत्री देवीची पूजा शांती, स्थैर्य आणि शुद्धतेसाठी केली जाते. शैलपुत्री देवीची पूजा कशी करावी? पूजेची तयारी. पहिल्यांदा स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. पूजेचे ठिकाण स्वच्छ करून देवीच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची स्थापना करा. ताजी फुले, सुगंधी धूप, दीप आणि नैवेद्य तयार ठेवा. पूजेचा प्रारंभ. देवीची प्रतिमा किंवा मूर्ती पांढऱ्या फुलांनी सजवा, कारण पांढरा रंग शुद्धतेचे प्रतीक आहे. देवीच्या चरणी पांढऱ्या रंगाची वस्त्रे आणि पुष्प अर्पण करा. शैलपुत्री देवीचे ध्यान करताना ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा जप करा. देवीला फल, मिठाई, पाण्याचे भांडे हा नैवेद्य अर्पण करा. धूप आणि दीप दाखवून आरती करा. देवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी मिळावा यासाठी शांती, सुख आणि आरोग्याची प्रार्थना करा. शैलपुत्री देवीची आख्यायिका. देवी दुर्गेच्या नवदुर्गांपैकी ती पहिली रूप आहे आणि तिचा पूर्वावतार सती देवी म्हणून ओळखला जातो. सती ही प्रजापती दक्षाची कन्या होती आणि भगवान शिवाची पत्नी. दक्षाच्या यज्ञाच्या प्रसंगी सतीने स्वतः यज्ञकुंडात आहुती दिली. कारण तिच्या वडिलांनी भगवान शिवाचा म्हणजेच तिच्या पतीचा अपमान केला. तिच्या मृत्यूनंतर भगवान शिवाने दुःखात बुडून तपश्चर्या सुरू केली. पुढील जन्मात सतीने हिमालयाच्या घरी शैलपुत्री म्हणून जन्म घेतला. तिने पुन्हा भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त केले. शैलपुत्रीच्या रूपात ती देवी पार्वती म्हणूनही ओळखली जाते. पर्वतराज हिमालयाच्या घरात जन्म घेतल्यामुळे ती शैलपुत्री झाली. शैलपुत्री देवीचे महत्व. शैलपुत्री देवीला शुद्धतेचे, भक्तीचे आणि निसर्गाशी जोडलेल्या साधेपणाचे प्रतीक मानले जाते. तिच्या उपासनेने भक्तांना मानसिक आणि शारीरिक स्थैर्य मिळते. ती मातृत्व, प्रेम आणि शक्तीचे मूर्तिमंत स्वरूप आहे. शैलपुत्री देवीचा मंत्र. वंदे वादित्रछतलाभाय
चंद्रार्धकृत शेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी.